तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर 3 दिवसानंतर. तर चला, आजचा आपला ब्लॉग बघू. काय सोमवार आहे, 2 दिवस बाहेर होतो कामासाठी. तर आजचा ब्लॉग बघू कसं काय ते, काय ॲक्टिव्हिटीज माहिती आहे संध्याकाळचं काय आहे. कारण आता मार्गशीर्ष पण चालू झाला आहे, एक एक मेनू पण बघतील. तर तुम्हाला पण दाखवूया आणि कंटेंट बिंटेंट काय शूट झाले तर दाखवू. तर बघा कसं काय आणि एन्जॉय करा ब्लॉग. भेटू थोड्या वेळाने किंवा संध्याकाळी भेटूया नक्कीच. तर पाहत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करा. मागचे ब्लॉग पण लाईक नसते केले तर जाऊन लाईक करा आणि जे नवीन आहेत ते नाही सबस्क्राईब करा. तर भेटूया, नंतर भेटूया आणि हां नंतरच भेटू किंवा संध्याकाळी भेटू. बघत राहा ब्लॉग. तर मित्रांनो, आलो ऑफिसवरून घरी. तर आमच्या ट्रेनमधला शॉर्ट नसेल बघितलं तर जाऊन बघा. लय मस्त आहे, एक नंबर. अचानक भयानक कंटेंट. आणि इकडे काहीतरी बनतंय. मार्गशीर्ष चालू झाल्यावर घरी काय ना काहीतरी बनत राहतं. मग काय नॉनव्हेज खायचं मनच होत नाही. त्याच्यामुळे स्पेशल काहीतरी बनवलं जातं. तर आता बघू काय. आमचे साहेब गेले जात लवकर घरी. तर ही कधी पण व्हिडिओ चालू केला की इथंच असते, इथंच. ऐकलं, थप्पा दिला मला, थप्पा. तर होम टूर बनवायचा आम्हाला, होम टूर. होम टूर त्याच्यामध्ये तू जास्त बोल, मग मजा आहे. अरे मग मजा येईल मग. तर बनवूया आपण होम टूर. करू ना शनिवार रविवार की उद्या परवा. एक दिवस मध्ये कंटाळा आली. तर बघूया आता. पावभाजी बनते तिकडे, दाखवतो कशी बनते पावभाजी. पाव बनवून झाले जवळजवळ, तर दाखवतो तुम्हाला कशी काय. बघू काय आज कॅन्टीन शूट करायचं की नाही, काय विचार आहे. मम्मीचा एक आहे, बघूया मस्त लावून बनवून घेऊया. तर बघूया आता. पावभाजी जवळजवळ झाले, दाखवतो. बघा पावभाजी तर बनवल्या मस्त झालेली, मस्त. काय बोलते, काय बोलते. बघा तिकडे कोणाला, हे पिल्लूला ही जरा तिखट असणार त्याच्यामुळे ती सेपरेट जरा थोडीशी तिकडे झालेली आहे. नाही करून तो खाईल. इकडे पावभाजी घ्या. पाव पण आलेले आहेत पप्पा घेऊन. मस्त गरम होती, नंतर बसायचं खायला. टेस्टिंगला आलेले आपल्याला. टेस्टिंगला चिकन दिलं नव्हतं टेस्ट करायला, थप्पड दिले. तर पावभाजी टेस्ट केली, पिल्लूसाठी बनवली. बरोबर आहे. थांब अजून हे दाखवायचं नाही. आता ही बघूया. बरोबर आहे. एक प्लेट अजून आणा. बरोबर आहे. परफेक्ट. असं झाले पावभाजी. हे काम पहिले आमची ताई करायची. कशी झाली ती चव बघायची. आज मी करतोय. करू बंद. तर मित्रांनो, आजचा दिवस संपलाय. तर कसा वाटला कमेंट सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री.